25 ऑक्टोबर 2016 दाखवण्यात आलेल्या काहेदिया परदेशच्या भागामध्ये गौरीची आजी गौरीच्या वडिलांना आपल्या मुलीला उलटसुलट बोलल्याबद्दल खडसावते. तितक्यात त्यांच्या घरी अण्णांची माणसं येऊन सर्वांना घर जबरदस्तीने खाली करण्यास सांगतात, कारण सावंतांनी वकिलांकडे केस फाईल केलेली असते. त्याचवेळी निशा त्यांना सांगते, तुम्ही अकारण अण्णांसोबत वैर पत्करलंय, आता याची शिक्षा सर्वांनाच भोगावी लागणार. सावंत ज्या वेळेला घराबाहेर येतात त्याचवेळी निशा सर्वांना सांगते की आपण आता माहेरी जात आहोत, आणि ती आपल्या आईकडे निघून जाते. तिकडे बनारस मध्ये गौरी 5 परतवणीला मुंबईत येण्याआधी शिवची आई गौरीची ओटी भरते. नचिकेत शिवच्या आई आणि आजीकडून आशीर्वाद घेऊन मुंबईला जात असल्याचं सांगतो. पण निघण्याआधी शिवची आजी त्याला सांगते की मला तुझ्या घरच्यांसोबत बोलायचंय. त्यानुसार नचिकेत घरी फोन लावतो, मात्र कॉल कोणीच रिसीव करत नाही, कारण सावंत कुटुंबियांना अण्णांच्या माणसांनी बाहेर काढलेले असते. तेव्हा गौरी वडिलांना कॉल लावते आणि आपण मुंबईला येत असल्याचं कळवते. मात्र गौरीला तिच्या वडिलांची काहीच सांगण्याची हिंमत होत नाही, ते काही बोलणार. तितक्यात गौरी फोन ठेवते. वकील सावंतांना सांगतात, तुमच्या सुनेनं म्हणजेच निशाने तुम्हाला फसवून हा फ्लॅट गहाण नाही ठेवला तर तो विकून टाकलाय, आणि तो सुद्धा 80 लाखाला. हे ऐकल्यावर सावंत पूर्णतः हादरून जातात. सोसायटीतील मंडळी याबाबत जेव्हा त्यांना विचारतात त्यावेळी गौरीची आई खरं काय ते सांगून टाकते. सोसायटीचे सेक्रेटरी याचा जाब विचारण्यासाठी अण्णांच्या माणसांकडे जातात. निशानं आपल्या सासऱ्यांची फसवणूक केल्यामुळे ते पोलिसात तिच्या विरोधात कंप्लेंट फाईल करतील का? गौरी ज्यावेळी मुंबईत परतेल आणि जेव्हा तिला कळेल की आपलं घर गेलंय त्यावेळी ती काय भूमिका घेणार, हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा या मालिकेचे अपडेट्स फक्त राजश्री मराठीवर. हाय, मी तेजश्री प्रधान. प्लीज सबस्क्राईब टू राजश्री मराठी.